जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलला। तर भावांनो, आपला आजचा जे काही व्हिडिओ आहे ते पब्लिक डिमांडवर आहे, कारण आपण मागच्या दिवशी जे काही लाईव्ह केलं त्यामध्ये खूप कमेंट आले की भाऊ महाशिवरात्री कमिंग सून व्हिडिओ बनव म्हणून। तर भावांनो, आता मला खूप वेळ लागला कारण हा व्हिडिओ बनवायला, कारण उद्याच लगेच महाशिवरात्री आहे आणि त्याच्यासाठीच हा आपण व्हिडिओ आज करणार। तर सॉरी भावांनो। तर भावांनो, व्हिडिओमध्ये जे काही एक पासवर्ड आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला आपले जे काही मटेरियल आहे ते डाउनलोड करण्यासाठी लागेल। त्यासाठी भावांनो, व्हिडिओ जे काही आपला पूर्ण बघा आणि जशा प्रकारे आता तुम्ही व्हिडिओ बनवला, हा जे काही व्हिडिओ आहे भावांनो ते आपण कॅनमास्टर ॲपमध्ये केलेला आहे। जर तुमचा जो कॅनमास्टर ॲप नसेल तर तुम्ही त्याची लिंक तुम्हाला आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही हे वाला कॅनमास्टर ॲप डाउनलोड करून घेऊ शकता। आणि भावांनो, जर तुम्हाला आपलं सगळं मटेरियल डाउनलोड करण्यास काय पण प्रॉब्लेम आली तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन होऊ शकता, कारण मी 1-2 तासानं तिथं पण आपलं सगळं मटेरियल अपलोड करून टाकेल। आणि भावांनो, तुम्ही जे मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर भावांनो फॉलो करून घ्या, कारण मी इंस्टाग्रामला खूप प्रकारच्या स्टोरी टाकून तुम्हाला तिथं वेगवेगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन देत राहतो। आणि भावांनो, तुम्ही जर आजच्या व्हिडिओ लाईक नसेल केलं तर भावांनो लाईक करून टाका, कारण जर 1000 लाईक झाले आपल्या या व्हिडिओला तरच आपण सगळं मटेरियल टेलिग्रामला देणार आहोत। नसतं तुम्हाला आपला व्हिडिओ पूर्णपणे बघावे लागेल आणि जे काही पासवर्ड आहे तेच एंटर करून आपले जे काही मटेरियल आहे ते डाउनलोड करून घ्यावे लागेल। तर भावांनो, प्लीज यासाठी एकदा लाईक करा। आणि भावांनो, चॅनल तुम्ही नवीन असाल तर भावांनो चॅनलला अशा प्रकारे सबस्क्राईबचं जे काही लाल कलरचं बटन आहे त्यावर टच करा आणि बाजूला जे काही घंटीचा ऑप्शन आहे त्याला ऑलवर अशा प्रकारे सेट करा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड कराल तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी येऊन जाईल आणि सर्वात आधी तुम्ही आपला व्हिडिओ बघू शकता। तर भावांनो, चला आपली आजची जे काही व्हिडिओ एडिटिंग आहे ते आपण इथं जराही न घालता इथं चालू करूया। भावांनो, सर्वात आधी आपल्याला आपलं काइनमास्टर ॲप ओपन करून घ्यायचं आहे। तेव्हा काइनमास्टर ॲप ओपन केल्यानंतर प्लसवर टच करून इथे जे प्लसचा ऑप्शन आहे यावर टच करून पहिल्याला म्हणजे 16:9चा आडवावाला जे काही आपला हॉरिझॉन्टल रेशो आहे ते इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर मी आपलं जे काही रेशो आहे ते सिलेक्ट करून घेतो। तर भावांनो, 16:9 वाला रेशो ते सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ते इफेक्टवाला व्हिडिओ इथं लावून टाकायचा आहे। तर भावांनो, आपला जे काही इफेक्टवाला व्हिडिओ आहे ते अशा प्रकारे आहे, तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे एक इफेक्टवाला व्हिडिओ आहे आपला। तर हा व्हिडिओ इथं लावून टाकायचा आहे। तर भावांनो, हा आपला इफेक्टवाला व्हिडिओ इथं लावल्याच्या नंतर आपल्याला इथे काय करायला लागेल, एक लाईट म्हणजे जे काही तुम्ही विजा कडकडायला किंवा असं एक चमकायला जे काही इफेक्ट आहे ते सुद्धा इथं लावून टाकायचं आहे। तर आपण काय करूया, ते सुद्धा इफेक्ट जे काही आपला ते इथं लावून टाकूया। तर लेअरमध्ये येऊन मीडियामध्ये येऊन जे आपला विजावाला म्हणजे वीज अशी चमकते तेवाला इफेक्ट इथे सिलेक्ट करायचा आहे। तर हाच तो इफेक्ट आहे। तर या व्हिडिओला पण सेम, तर या व्हिडिओला ॲड करायच्यानंतर इथं आपल्याला काही सेटिंग करायला लागेल याच्यासोबत। तर आपल्याला काय करायचं आहे, कैचीच्या ऑप्शन समोर एक डब्याचा ऑप्शन आहे, तुम्ही ते बघू शकता। त्या डब्याच्या ऑप्शनवर टच करून याला असं ते फिट टू स्क्रीन करायचं आहे, म्हणजे या ऑप्शनवर टच करायचं आहे आणि बॅक येऊन जायचं आहे। तर भावांनो, इथून बॅक आल्याच्या नंतर आपल्याला खाली जायचं आहे आणि इथं आपल्याला जायचं आहे ब्लेंडिंगमध्ये। त्याच्या ब्लेंडिंगमध्ये गेल्यानंतर याची जे काही ब्लेंडिंग आहे आपल्याला फक्त इथं स्क्रीनमध्ये करून टाकायची आहे। तर याची ब्लेंडिंग स्क्रीनमध्ये गेल्यानंतर तुम्ही तर बघू शकता अशा प्रकारे आपले जे काही विजा आहे तिथे बरोबर आलेले आहे। तर भावांनो, हे एवढं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला येऊन लेअरमध्ये येऊन मीडियामध्ये येऊन आपली जे काही PNG आहे महादेवाची ती इथे PNG ॲड करून टाकायची आहे। तर भावांनो, अशा प्रकारे आपली PNG आहे। तर आपल्याला काय करायला लागेल, PNGला आपल्याला काय करायला लागेल, इथे क्रॉपिंगचं ऑप्शन भेटेल तुमच्या उजव्या साईडला। या क्रॉपिंगच्या ऑप्शनमध्ये जाऊन खालचं जे काही एक्स्ट्राचा पार्ट असेल म्हणजे थोडा इथपर्यंतचा पार्ट असेल ते क्रॉप करा आणि मास्कला जे काय तुम्हाला इथं ऑन करायचं आहे। तर भावांनो, मास्कला इथे चालू केल्यानंतर फिदर जे काय आहे ते थोडेसे ते वाढून टाकायचे काय अशा प्रकारे। तर भावांनो, जे फिदर्स वाढल्याच्या नंतर थोडे ते राईटवर टच करून आपल्याला या PNGला असे ते बरोबर आपल्या फ्रेममध्ये बसावं अशी PNGला असे ते ॲडजस्ट करून टाकायचं आहे। तर भावांनो, PNG अशी तर बरोबर ॲडजस्ट झालेली आहे। तर आपल्याला काय करायला लागेल, याची जे काही ड्युरेशन आहे ते इथून शेवटपर्यंत अशी ते वाढून टाकायची आहे। तर आपली इथपर्यंत व्हिडिओ आहे, आपण इथपर्यंत ड्युरेशन वाढून टाकूया। तर भावांनो, याची ड्युरेशन वाढल्याच्या नंतर आपल्याला आपल्या म्हणजे जे काही महादेवाची PNG आहे त्या PNGला सिलेक्ट करायचं आहे आणि ही जे काही चाबीचं ऑप्शन आहे तुमच्या डकण्या साईडला यावर टच करून टाकायचं आहे। तर भावांनो, या चाबीच्या ऑप्शनवर टच केल्यानंतर आपल्या जे काही PNG आहे ते आपल्याला असं इथं ठेवून टाकायचं काय अशा प्रकारे। तर भावांनो, PNGला असं इथे ठेवल्यानंतर जरा समोर जायचं एक आपल्या 2 सेकंदावर, तसं 2 सेकंदावर यायचं आहे आणि आपल्या PNGला बरोबर असं इथं वर ठेवायचं आहे काय अशा प्रकारे, म्हणजे जशी आपण आधी सेट केली ती तशी आता इथं सेट करून टाकायची आहे अशा प्रकारे। म्हणजे याच्यानं काय होईल भावांनो, तुम्ही तर बघू शकता स्टार्टिंगला आपली PNG इथं राहील आणि ऑटोमॅटिक हळूहळू अशी ती वर येईल। तर भावांनो, ही PNG एवढी ॲडजस्ट झाल्यानंतर आपल्या इथे काय करायला लागेल, आपल्याला सुरुवातीला येऊन लेअरमध्ये येऊन मीडियामध्ये येऊन की आपल्याला एक PNG लावून घ्यायला लागेल। तर आपण ती PNG जी काय आहे तिथे लावून टाकूया। तर भावांनो, ही दगडावाली PNG जर लावल्याच्या नंतर याची जी काय याला आपल्याला सेम इथून शेवटपर्यंतची ड्युरेशन वाढून घ्यायची आहे। त्याची ड्युरेशन वाढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या PNGला छोटं करून असं या साईडला इथं बरोबर ॲडजस्ट करायचं आहे का अशा प्रकारे। तर या PNGला असं इथं ॲडजस्ट करायचं आहे। तर आपल्याला थोडं आणखी छोटं मोठंसं करून असं इथं ॲडजस्ट करून टाकूया। तर भावांनो, ही PNG ॲडजस्ट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या PNGची ड्युरेशन सुरुवातीपासून शेवटपर्यंत जशाच तशी ठेवून टाकायची आहे। तर बस भावांनो, या PNG सोबत आपल्याला काही इनॅनिमेशन किंवा काही इफेक्ट लावायचं नाही, फक्त अशा प्रकारे या PNGला तिथे ठेवून टाकायचं आहे। तर हे झाल्यानंतर भावांनो, आपली जे काही महादेवाची PNG आहे ती इथं येऊन जाईल। तिथं PNG आल्याच्या नंतर 2 सेकंदाच्या जरा म्हणजे 2.5 सेकंदावर येऊन लेअरमध्ये येऊन मीडियामध्ये यायचं आहे आणि आपल्याला इथे एक त्रिशूळवाली PNG लावून टाकायची आहे।
तेव्हा त्रिशूळ PNGला आपण आपल्याला थोडं छोटं करायचं आहे का अशा प्रकारे, आणि असं इथं थोडं असं ॲडजस्ट करून टाकायचं का इथं. तेव्हा ही PNG अशी इथं ॲडजस्ट करायचं. नंतर आपल्याला काय करायला लागेल, या पिनची ड्युरेशन इथून आपल्याला शेवटपर्यंत इथं वाढवून घ्यायची आहे. तर या पिनची ड्युरेशन वाढल्याच्या नंतर आपल्याला काय करायला लागेल, पुन्हा इथंच थांबायचं. तर या PNGला आपल्याला काही इन ॲनिमेशन लावावं लागेल. तर इन ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्याची जे काही इन ॲनिमेशन आहे ते आपण स्लाइडली अप अशी ठेवून टाकूया. म्हणून याची स्लाइडली अप ठेवल्यानंतर जरा समोर जायचं, तर ही PNG आपली इथे येऊन जाईल. तुम्ही इथं बघू शकता या ठिकाणी आपली PNG येऊन जाईल. तर ही PNG आल्याच्या नंतर आपल्या लेअरमध्ये येऊन मीडियामध्ये येऊन एक महादेवची जी काही पिंड आहे ती इथे लावून टाकायची आहे. तर ती ही PNG आपली इथे लावून टाकल्यानंतर आपल्या PNGला छोटं करून असं इथे ठेवून टाकायचं आहे का अशा प्रकारे. म्हणून या PNGला बरोबर असं इथं ॲडजस्ट केल्याच्यानंतर आपल्याला काय करायला लागेल, याची ड्युरेशन इथून शेवटपर्यंत अशी इथं वाढवून टाकायची आहे. तेव्हा याची ड्युरेशन वाढल्याच्या नंतर आपल्या इथे काय करायचं आहे, आपण जी दगडाची PNG लावली होती, तुम्ही इथं बघू शकता ही वाली आपली PNG आहे, की या PNGला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि 3 डॉट जे काय वरचे त्यावर टच करून ब्रिंग टू फ्रंटच्या जे काही ऑप्शन आहे त्यावर टच करून टाकायचं आहे. तर ब्रिंग टू फ्रंट झाल्यानंतर अशा प्रकारे आपली जी काही पिंड आहे ती येऊन जाईल. आपल्या पिंडला सुद्धा आपल्याला इन ॲनिमेशन आपल्याला लावून टाकायचे साईडली अपवाली, म्हणजे अशा प्रकारे आपली जे काही पिंड आहे आणि आपलं त्रिशूळ आहे त्यास इथे येऊन जाईल. तर म्हणून हे एवढं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, या ठिकाणी म्हणजे 5 सेकंदाच्या जवळपास येऊन लेअरमध्ये येऊन मीडियामध्ये येऊन एक आपल्याला इथे PNG लावून टाकायची, एक स्मोक PNG वाली. तर ही PNG लावल्यानंतर आपल्याला काय करायचं, या PNGला बरोबर असं इथे ॲडजस्ट करून टाकायचं आहे. तर म्हणून ही PNG अशी इथे ॲडजस्ट झाल्यानंतर आपल्याला काही सेटिंग करायला लागेल या PNG सोबत. इथे ॲडजस्टमेंटचा ऑप्शन आहे. त्या ॲडजस्टमेंटच्या ऑप्शनमध्ये जाऊन एकदम खाली एक व्ह्यू आहे, तुम्ही इथं बघू शकता. तर ही जी काही व्ह्यू आहे तुम्ही तसे ॲडजस्ट करू शकता. ज्याचे जे काही कलर आहे इथून असं चेंज करू शकता. तर आपण याचा कलर अशा प्रकारे ठेवून टाकूया आणि याची ब्राईटनेस आपण थोडी अशी कमी जास्त करून टाकूया. अशा प्रकारे आपण याला वाढवूया, याला कमी करूया, म्हणजे थोडं आपल्या बॅकग्राऊंडसोबत थोडंसं मॅच होऊन जाऊ. तर आपण याला अशा प्रकारे जर ठेवून टाकूया. म्हणून ही एवढं झाल्यानंतर आपल्याला याची पण ड्युरेशन शेवटपर्यंत अशी वाढून टाकायची आहे आणि पुन्हा याची जे काही इन ॲनिमेशन आहे ते आपली ते रबर स्टॅम्पवाली ठेवून टाकायची आहे. म्हणून ही एवढी ठेवल्यानंतर याची जे काही खाली तुम्ही जे टायपिंग बघू शकता ती आपल्याला 1 आणि 1.5च्या मध्ये असं काहीतरी ठेवून टाकायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे आपली जे काही PNG आहे ते वरून एकदा तशी येऊन जाईल. तेव्हा PNG या ठिकाणी आलेली आहे. तर या ज्या ठिकाणी आपली PNG येईल या ठिकाणी येईल, तर या ठिकाणी येऊन लेअरमध्ये येऊन मीडियामध्ये येऊन आपल्याला PNG लावून टाकायची आहे. तर मी ती तुम्हाला PNG दाखवून देतो. आपली ही जी काही महाशिवरात्री PNG आहे ती इथं लावून टाकायची आहे आणि या PNGला मोठं करून असं बरोबर इथं ठेवून टाकायचं आहे का अशा प्रकारे. तेव्हा या PNGला ठेवायच्या नंतर या PNGची ड्युरेशन पण इथून शेवटपर्यंत अशी इथे वाढवून टाकायची आहे आणि इन ॲनिमेशन जे काही याचं आपल्याला याचा पॉपवालं ठेवून टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता 2 काय 3 नंबरचं हे ऑप्शन आहे, ते पॉपवालं ठेवून टाकायचं आहे. ते पॉपवालं ठेवल्यानंतर ही आपली जे काही PNG ती या ठिकाणी येऊन जाईल. तर ही PNG आल्याच्या नंतर आपल्याला काय करायला लागेल, पुन्हा लेअरमधून मीडियामधून आपल्याला पुन्हा आपल्या ही वाली PNG लावून टाकायची आहे. तेव्हा इथं आपल्याला पुन्हा निमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा वाली PNG लावून आपल्याला या PNGला असं इथे थोडं छोटं करून असं इथे ठेवून टाकायचं आहे. आणि याला काय करायचं भावनेची जी काही इन ॲनिमेशन आहे ते आपण फेडवाली ठेवून टाकूया. तर याची फेडवाली ठेवायच्या नंतर याची जी काही टायमिंग आहे ते आपण 1.5 सेकंदापर्यंत ठेवून टाकू आणि याची ड्युरेशन इथून शेवटपर्यंत इथे वाढवून टाकायची आहे. तर पुन्हा आपण जरा याला थोडं छोटं मोठं असं इथे ॲडजस्ट करून टाकूया. म्हणून हे एवढं ॲडजस्ट झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपली ही PNG इथे येऊन जाईल. ती त्याच्यानंतर पुन्हा लेअरमध्ये येऊन मीडियामध्ये येऊन आपल्याला पुन्हा एक आपल्याला PNG लावून टाकायची आहे काय ही वाली. तर म्हणून ही वाली PNG लावून या PNGला आपल्याला इथं ठेवायचं आहे का अशा प्रकारे आणि याची जे काही इन ॲनिमेशन आहे ते आपल्याला स्लाइडली डाऊन ठेवून याची जे काही ड्युरेशन आहे ते शेवटपर्यंत इथं वाढवून टाकायची आहे. तर म्हणून याची ड्युरेशन वाढल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा काय करायला लागेल, पुन्हा जिथं आपली ही PNG येऊन जाईल पुन्हा इथे येऊन लेअरमध्ये येऊन मीडियामध्ये एक हर हर महादेव एक जी आपली PNG आहे ती इथे लावून टाकायची आहे. आणि भावनो हर हर महादेव कमेंट करायला नका विसरू. आपल्या पटकन खाली कमेंट बॉक्समध्ये जा आणि हर हर महादेव कमेंट करा आणि पासवर्ड जे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये इथून पुढे भेटून जाईल. तर ही PNG म्हणजे ही आपली PNG लावून आपल्याला इथे ठेवायचं आहे असं आणि याची जे काही ब्लेंडिंग आहे आपल्याला ब्लेंडिंग याची ओव्हरलेमध्ये करून टाकायची आहे. तर हे ओव्हरले झाल्यानंतर याला आपली ड्युरेशन शेवटपर्यंत इथे वाढवून टाकायचे आहे. तर म्हणून हे एवढं झाल्यानंतर आपल्या इथे काय करायला लागेल, आता आपली जवळपास सगळी इथे PNG लागलेली आहे आणि याची जे काही ॲनिमेशन आहे आपण इथे फेडवाली लावून टाकूया. ते लावल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे यायचं आहे आणि इथे लेअरमधून मीडियामधून एक शॅडोवाली PNG आपल्याला एक शॅडो म्हणजे जे काही आहे ती इथं लावून टाकायची आहे. तर म्हणून शॅडो लावल्यानंतर शॅडोला आपल्याला सेम असं इथे फिट टू स्क्रीन करून घ्यायचं आणि याची ड्युरेशन इथून शेवटपर्यंत इथे वाढवून टाकायची आहे. तर म्हणून शॅडोची ड्युरेशन वाढल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला काय करायचं, शॅडोला आपल्याला काय करायचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत अशी ते एकच ठेवायचं आहे. म्हणजे याची जे काही ड्युरेशन आहे ती सुरुवातीपासून अशी वाढून घ्यायची आहे. म्हणजे अशा प्रकारे आपली शॅडो सुरुवातीपासून येऊन जाईल. ते सुरुवातीपासून आल्याच्यानंतर आपण जे काही स्मोक लावली होती म्हणून याचा आपण कलर चेंज करूया, कारण हा खूप वेगळा कलर वाटत आहे मला. तर आपण ते जे काही कलर आहे ते अशा प्रकारे असा हे ठेवून टाकूया, म्हणजे एकदम चांगला दिसेल लाल लालमध्ये. तर हे एवढं झाल्यानंतर भावनो आपली सगळी PNG तुम्ही तर बघता या ठिकाणी आपली सगळी PNG येत आहे. या ठिकाणी आपल्याला सेम लेअरमधून मीडियामधून आपला जे काही फोटो आहे ते इथं लावून टाकायचं आहे. मी आपला जे काही फोटो आहे तिथे लावून टाकतो.
तर माझा अशा प्रकारे ते फोटो आहे भावनो. तर फोटोला मी काय करतो, असं इथे ठेवून टाकतो. तर फोटोला थोडं छोटं ॲडजस्ट करतो अशा प्रकारे आणि असं इथं फोटो ठेवून टाकतो. तर मला फोटो ठेवल्यानंतर फोटोला इथून याची जे काही ड्युरेशन आहे फोटोची इथून शेवटपर्यंत वाढवून टाकतो आणि इन ॲनिमेशन आपल्या इथे फेडमध्ये ठेवून टाकतो. त्याची इन ॲनिमेशन फेडमध्ये ठेवल्यानंतर भावना पुन्हा इथंच लेअरमध्ये येऊन मीडियामध्ये येऊन आपल्याला इथे एक ही वाली PNG लावून टाकायची आहे. ही वाली PNG लावल्यानंतर या PNGची ड्युरेशन पण इथून शेवटपर्यंत वाढवून टाकूया आणि या PNGला आपल्याला बरोबर थोडं छोटं मोठं ॲडजस्ट करून आपल्या असं इथे ठेवून टाकायचं आहे. म्हणून या PNGला असं ते ठेवल्यानंतर आपल्याला काय करायला लागेल, इथे जे काही 3 डॉट आहे यावर टच करून इथे तुम्हाला एक सेंड टू बॅकवर्डच्या ऑप्शनवर टच करून टाकायचं आहे. म्हणून याला सेंड टू बॅकवर्ड केल्यानंतर याची जी काही इनॅनिमेशन आहे ते आपण फेडवाली ठेवून टाकूया आणि याची जे काही सेकंद आहे ते आपण 1.5 आणि 2च्या मध्ये असे इथे ठेवून टाकूया. तर म्हणून हे एवढं ठेवल्याच्यानंतर आपल्याला इथे जवळपास आपला व्हिडिओ पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर आपली ही इथं PNG येऊन जाईल आपल्या सगळ्या. तर ही PNG आल्याच्यानंतर आपल्या इथं काय करायला लागेल, लेअरमध्ये येऊन मीडियामध्ये येऊन एक आपली जे काही फुलावाली एक PNG आहे ती इथं लावून टाकायची आहे. तर म्हणून आपल्या फुलाची PNG आपण इथे सिलेक्ट करून घेऊया. तर म्हणून आपली जे काही फुलाची PNG आहे तिथे सिलेक्ट करून यांना असं छोटं करायचं, असं इथे ठेवून टाकायचं आहे आणि जे काही याची इन ॲनिमेशन आहे याची पण फेडर ठेवून टाकू आणि याला आपण 2 सेकंदावर करून टाकूया. ते 2 सेकंदावर केल्याच्यानंतर इथून याची ड्युरेशन आपण शेवटपर्यंत इथे वाढवून टाकूया. तर म्हणून या ठिकाणी फक्त बॅनर रेडी झालेला आहे. आणखी त्याला व्हीफेट सगळं काही लावायचं आहे. तर अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ इथं जवळपास रेडी झालेला आहे अर्ध्याच्या वर. तर आपल्याला काय करायला लागेल, या व्हिडिओला वरचं जे काही एक्सपोर्टचं ऑप्शन आहे त्यावर टच करून इथून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर भावनो आपला जे काही व्हिडिओ आहे तिथे पूर्णपणे एक्सपोर्ट झालेला आहे. तर पुन्हा आपल्याला एकदा बॅक यायचं आणि पुन्हा एकदा बॅक येऊन काइनमास्टर ॲपच्या होम पेजवर येऊन जायचं आहे. तिथं होम पेजवर आल्याच्यानंतर पुन्हा सेम प्रोसेस आहे भावनो. प्लसमध्ये जाऊन पहिल्याला जे काही रेशो आहे तिथं पुन्हा एकदा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आपण ते रेशो इथं पुन्हा एकदा तिथे सिलेक्ट करून घेऊया. तर भावनो पहिल्यावाला रेशो ते सिलेक्ट केल्यानंतर आपल्या इथे काय करायचं आहे, सिंपल आता जे आपण व्हिडिओ एक्सपोर्ट केला तोच व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. ते एक्सपोर्ट नावाच्या फोल्डरमध्ये जाऊन आपला व्हिडिओ इथे ॲड केलेला आहे आपण. तर भावनो व्हिडिओ ॲड केल्यानंतर आपल्याला काही इफेक्टवाली व्हिडिओ म्हणजे इफेक्ट इथे लावून टाकायचे आहे. तर ते कशी लावायची भावनो, आपल्याला काय करायचं आहे, आता ज्या ठिकाणी आपली महादेवची PNG येईल तर या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आपल्या व्हिडिओला आणि कैचीच्या ऑप्शनमध्ये जाऊन स्प्लिट ॲड प्ले हेड या ऑप्शनवर टच करून टाकायचं आहे. तर भावनो या ऑप्शनवर टच केल्यानंतर पुन्हा जरा समोर जायचं असं, म्हणजे ज्या ठिकाणी आपली सगळी PNG येऊन जाईल. तर या ठिकाणी आपले जवळपास सगळी PNG आलेली आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी पुन्हा एकदा स्प्लिट ॲड प्ले हेड करायचं आहे आणि पुन्हा हळू समोर जाऊन या ठिकाणी म्हणजे आपलं जे काही फोटो आहे ते सुद्धा आलेलं आहे तिथे सुद्धा आपल्याला स्प्लिट ॲड प्ले हेड करून टाकायचं आहे. तर भावनो हे एवढं झाल्यानंतर पुन्हा जरा समोर जा आणि या ठिकाणी एक स्प्लिट ॲड प्ले हेड करून टाका आणि पुन्हा इथून एकदा बॅक येऊन जा. तर भावनो इथून बॅक आल्यानंतर पुन्हा आपल्याला जे आपण सॉन्गवर हा व्हिडिओ बनवायचा आहे ते ऑडिओमध्ये जाऊन आपलं जे काही सॉन्ग आहे तिथं ॲड करून घ्यायचं आहे. तर मी काय करतो भावनो, एका व्हिडिओपासून सॉन्ग जे काय आपलं ते इथे एक्सपोर्ट करून घेतो. तर या व्हिडिओपासून मी खाली एक्स्ट्रा काय ऑडिओ करून व्हिडिओला मी तिथे डिलीट करतो. तर आपलं जे काही सॉन्ग आहे ते खाली आलेलं आहे तुम्ही ते बघू शकता. त्या सुरुवातीला आपल्याला इथे काय करायचं आहे, आणखीन आपली इफेक्ट जे काय भावनो आपल्या व्हिडिओला इथे बसले नाही तर ते कसे लावायचे, प्लसच्या ऑप्शनवर टच करायचं आणि इथं जे काय भावना आपल्याला इथे काही आपण इफेक्ट लावणारा ते जर तुमच्याजवळ नसतील तर तुम्हाला आपला मोबाईल डाटा असेल तर चालू करून गेट मोरमध्ये जायचं आहे. ते गेट मोरमध्ये गेल्यानंतर ॲक्शन नावाच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. तर ॲक्शनमध्ये जायच्यानंतर इथं जे काय आपले रेट्रोस्पेक्शनवाले जे काय आजचे आपले इफेक्ट आहे तिथे भेटून जाईल. तर आपण चॅनल टेस्टवाले हे 2-3 इफेक्ट आहे तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. तर आपण सर्वात आधी काय करूया, तर रेट्रोस्पेक्शनवाला 3 नंबरचे जे काही इफेक्ट आहे ते इथं लावून टाकूया आणि याची जे काही ड्युरेशन आहे ते आपण 1 सेकंदावर अशी ठेवून टाकूया. ते 1 सेकंदावर ठेवल्यानंतर पाहून पुन्हा जरा समोर जाऊया, म्हणजे पुढचं जे काही प्लसचा ऑप्शन आहे त्यावर जाऊया आणि पुन्हा मोशन कटवाला आपण इथं 3 नंबरचा रेशो येतो, म्हणजे 3 नंबरचा जे काही इफेक्ट आहे ते इथं लावून टाकूया. तर 3 नंबरचा इफेक्ट लावल्यानंतर याची जे काही ड्युरेशन आहे ते आपण 0.5 आणि 1च्या मध्ये अशी ठेवून टाकूया आणि पुढच्या पुन्हा त्याच्यासमोर आपल्याला रेट्रोपेक्शनवाला 4 नंबरचा इफेक्ट इथे लावून टाकूया आणि याला जे काही आपली याची ड्युरेशन आपण 0.5 ठेवून टाकूया, म्हणजे असं होऊन जाईल. तर हे एवढं झाल्यानंतर भावना आपलं जे काही सॉन्ग आहे ते इथपर्यंत आहे, त्याच्या पुढचा जे काही पार्ट असेल ते असं डिलीट करा आणि पुन्हा काय करा भावना, सुरुवातीला येऊन आपलं म्हणजे लेअरमधून मीडियामधून जे काही आपली एक बॉर्डर आहे ती इथं लावून टाका. तर मला बॉर्डर लावल्यानंतर बॉर्डरची ड्युरेशन इथे शेवटपर्यंत वाढवून टाकायची आहे आणि बॉर्डरला आपल्याला यावाल्या ऑप्शनमध्ये जाऊन फिट टू स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर म्हणून ही फिट टू स्क्रीन झाल्यानंतर पुन्हा लेअरमधून मीडियामधून आपलं जे काही लोगो आहे तिथं लावून टाका. तुम्हाला लोगो बनवता येत नसेल भावना होतो, यावर मी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ते तुम्ही व्हिडिओ बघून अशा प्रकारचे लोगो इथं करू शकता. तर भावना लोगो बनवून टाका आणि लोगोची ड्युरेशन शेवटपर्यंत वाढवून लोगोला आपल्या इथं बरोबर ॲडजस्ट करून टाका अशा कोणत्या एका साईडला. तर लोगोला आपण असं त्या साईडला ॲडजस्ट करून टाकूया. तर मला अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ जो पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर मी आपल्या लोगोची जे काही ब्लेंडिंग आहे तिथे ओव्हरलेमध्ये करून टाकतो. तर मला अशा प्रकारे आपल्या व्हिडिओचं रेडी झालेलं आहे. तिथे तुम्हाला आपला जे काही व्हिडिओ आहे तिथे प्ले करून दाखवतो.
शकतो, त्यामुळे मी जे काही सॉन्ग आहे तिथे रिलीज केलेलं आहे. तर भावना अशा प्रकारे तुम्ही ते बघू शकता की जे काही एकदम भारी व्हिडिओ रेडी झालेला आहे. पुन्हा काय करायचं भावना, वरचं जे काही एक्सपोर्टचं ऑप्शन आहे त्यावर टच करून आपला जे काही व्हिडिओ आहे तिथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर भावना व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा आणि चॅनल तुम्ही नवीन असेल भावना चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी अशा प्रकारे मी ट्रेंडिंगमधले व्हिडिओ एडिटिंग आपल्या मराठी भाषेत आणत राहतो. तर चला भावना आपण भेटूया तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ.